बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. अनेकांना एटीएम मधून पैसे काढताना 100-200 रुपयांच्या नोटा हव्या असतात. या नोटा मिळत नसल्यामुळे चिंतेत असाल तर यातून लवकरच दिलासा मिळणार आहे. रिझर्व्ह बँकेनं या संदर्भात सर्व बँकांना मार्गदर्शक तत्व दिलंय. रिझर्व्ह बँकेनं ग्राहकांना कोणतीही अडचण येऊ नये म्हणून बँकांना एटीएम मध्ये शक्य तितक्या जास्तीत जास्त 100 आणि 200 रुपयांच्या नोटा ठेवण्यास सांगितलंय. सध्या एटीएम मधून 500च्या नोटा सर्वाधिक निघतात. त्यामुळे अशा लोकांना समस्या येते ज्यांना 100 आणि 200 रुपयांची गरज असते. त्यामुळेच रिझर्व्ह बँकेनं एटीएम मध्ये 100 आणि 200 रुपयांच्या अधिक नोटा असाव्यात असं म्हटलंय. त्यासाठी रिझर्व्ह बँकेनं सर्व बँका आणि व्हाईट लेबल एटीएम ऑपरेटर्सना आवश्यक सूचना दिल्या. रिझर्व्ह बँकेनं यासाठी एक अंतिम मुदतही निश्चित केली आहे. रिझर्व्ह बँकेनं सांगितलंय की 30 सप्टेंबर 2025 पर्यंत 75% एटीएम मध्ये या नोटा किमान एका कॅसेटमध्ये असायला हव्यात. म्हणजेच बहुतेक एटीएम मध्ये हा नोटा उपलब्ध असतील. त्यानंतर 31 मार्च 2026 पर्यंत या नोटा 90% एटीएम मध्ये उपलब्ध असतील. त्यामुळे लोकांना लहान नोटांची चिंता करावी लागणार नाही. तसेच आता एटीएम मधून निर्धारित मर्यादेपेक्षा पैसे काढण्यासाठी लागणारे चार्जेस बदलणार आहेत. जर तुम्ही एटीएम मधून निर्धारित मर्यादेपेक्षा जास्त पैसे काढले तर तुम्हाला त्यावर जास्त पैसे अर्थात चार्जेस द्यावे लागतील. 1 मे नंतर मोफत मर्यादेनंतरच्या प्रत्येक एटीएम व्यवहारावर प्रति व्यवहार 23 रुपये शुल्क आकारलं जाईल. आतापर्यंत हे शुल्क 21 रुपये होतं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.